चिखली येथील कोरोना स्वॅब केंद्रात कागल तहसीलदार यांची भेट। नानीबाई चिखली येथे प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत ग्रामस्थांची स्वॅब तपासणी सुरू असून सदर केंद्रास कागल तहसीलदार सौ शिल्पा टोकडे, गट विकास अधिकारी श्री संसारे, तालुका आरोग्य अधिकारी श्री अभिजित शिंदे, मुरगुड मंडल अधिकारी सौ सारिका भाट यांनी भेट दिली। ग्रामीण भागात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे। चिखली गावात या रोगाचा संसर्ग वाढू नये यासाठी दुकानदार, भाजी विक्रेते यांची स्वॅब तपासणी सुरू आहे। यावेळी कागल तहसीलदार यांनी कुमार विद्या मंदिर येथे सुरू असलेल्या केंद्रास भेट दिली। त्यांनी आरोग्य कर्मचाऱ्यांना, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना घरोघरी जाऊन स्वॅब तपासणी करण्याच्या सूचना दिल्या। तसेच दूध विक्री केंद्रावर तसेच गॅस वितरणाच्या वेळी येणाऱ्या सर्व लोकांची स्वॅब तपासणी करण्याच्याही सूचना दिल्या आहेत, जेणेकरून कोरोनाचा संसर्ग कमी होऊन गावात एकही कोरोनाचा पेशंट राहणार नाही। यावेळी मुरगुड मंडल अधिकारी सौ सारिका भाट, गाव कामगार तलाठी नितीन पाटील, सरपंच सौ छाया चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य साधना जाधव, पोलीस पाटील सौ अमृता कांबळे आदी उपस्थित होते। सत्य लाईव्ह न्यूजसाठी गजानन पवार, चिखली।